अखेर 27 वर्षांनी एसपीके कॉलेजचा यूथ फेस्टिवल मधील सुवर्ण पदकाचा वनवास संपलाय। 2025च्या मुंबई विद्यापीठांतर्गत यूथ फेस्टिवल मध्ये एसपीके सावंतवाडी कॉलेजने सहभाग घेतला आणि अंतिम फेरीपर्यंत मजल मारली। या अंतिम फेरीत एकपात्री अभिनय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते। तब्बल 450च्या आसपास महाविद्यालयांचा सहभाग या यूथ फेस्टिवल मध्ये होता आणि या संपूर्ण महाविद्यालयातून फक्त 36 स्पर्धकांची एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत निवड झाली होती। त्यामध्ये एसपीके सावंतवाडी कॉलेजचा विद्यार्थी समर्थ संतोष गवंडी याने सुवर्ण पदक पटकावलं। त्याला प्रशस्ती पत्र आणि सुवर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात आलं। मिस्टर गवंडी समर्थ त्याचप्रमाणे हिंदी स्किट यात देखील एसपीके सावंतवाडी कॉलेजने सुवर्ण पदक पटकावलंय। मराठी स्किट मध्ये देखील कांस्य पदक पटकावलंय। प्रथम क्रमांकासाठी फर्स्ट प्राइज गोज टू श्री पंचम खेमराज महाविद्यालय। वैभवी कालेलकर, अर्जुन गावकर, भार्गवी पांगम, मंदा नाईक, वैष्णवी गावडे, सानिया परब, जागृती कुबर, वैभव पालक, हर्षद तळवणेकर, समर्थ गवंडी, प्राची करमळकर यांनी सहभाग घेतला होता। या सर्व कला प्रकाराचं दिग्दर्शन तेजस म्हस्के, विठ्ठल तळवलकर आणि रामचंद्र आयर यांनी केलं होतं। संगीत साथ प्रज्योत खडपकर यांनी केली होती। एसपीके सावंतवाडी कॉलेजचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक बुवा, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापिका परब, प्राध्यापक शेवाळे यांचं सहकार्य लाभलं। यापूर्वी 1998 मध्ये झालेल्या युवा महोत्सवामध्ये एसपीके सावंतवाडी कॉलेजला एका कला प्रकारामध्ये सुवर्ण पदक प्राप्त झालं होतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।